नमस्कार फ्रेंड्स, होम कुकच्या किचनमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आजच्या रेसिपीजमध्ये मी तुम्हाला सांबार बनवून दाखवणार आहे. तर हा सांबार बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहेत, मी ते 400 ग्रॅम भोपळा घेऊन तो बारीक तुकड्यामध्ये कापून घेतलेला आहे, 100 ग्रॅम तुरडाळ घेऊन ती मी व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे, 1/2 चमच हिंग पावडर, 2 लाल सुकी मिरची, चवीप्रमाणे मीठ, 1 चमच धणे पूड, कढीपत्ता, थोडीशी चिंच, 2 ते 3 चमच लाल तिखट, राई, हळदी पावडर, थोडंसं तेल, 1 मोठा बटाटा आणि एवढंचा सांबार मसाला. तर सांबार करण्यासाठी सर्वप्रथम मी जी डाळ घेतलेली ती व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून घेतलेली होती. आता मी त्यात 1/2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि जे भोपळा होता त्या भोपळ्यामध्ये मी 1 मोठा कापलेला बटाटा टाकलेला आहे आणि त्यात मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता ही डाळ आणि भोपळा मी 2 शिटीपर्यंत शिजवून घेणार आहे. आता 2 शिटीनंतर हा बटाटा माझा पूर्णपणे शिजलेला आहे. तशाच प्रकारे हा भोपळा देखील पूर्णपणे नरम होतो, म्हणजे ह्या भाज्या माझ्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. आणि जी डाळ होती ती देखील आता शिजलेली आहे. आणि ही डाळ पूर्णपणे एकदम बारीक नका करून घेऊ, थोडी अख्खी अशी ठेवा. दुसरीकडे मी एक कढई घेऊन ती गरम करत ठेवली होती. आता त्यात मी 2 ते 3 चम्मच तेल टाकणार आहे. आता हे तेल माझं गरम झालेलं आहे, त्यात मी 1/2 चमच हिंगाची पावडर टाकलेली आहे आणि 1 चमच राई टाकलेली आहे. आता ही राई थोडीशी तडतडत आली की मी त्यात 7-8 कढीपत्ता टाकलेला आहे, 2 लाल सुकी मिरची टाकलेली आहे. आता ही मिरची मी तेलावरती थोडीशी शिजून घेते, जेणेकरून ती पूर्णपणे आत शिजली जावी म्हणून. तुम्ही बघू शकता इथे त्या मिरचीची साईज थोडी मोठी झालेली आहे आणि ती थोडीशी जाड अशी झालेली आहे. त्यात आता मी 1 चम्मच धणेपूड टाकलेलं आहे आणि 1 चम्मच हळदी पावडर. आता त्यात मी 2 चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे लाल तिखटचा वापर करू शकता. आणि जे आता मी भाजी शिजवून घेतलेली होती, म्हणजे भोपळा आणि बटाटा, तो त्या भाज्या मी ह्यात घातलेल्या आहेत. आता ह्या भाज्या मी ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेते. एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्या, जेणेकरून जो भोपळा आहे तो चुरला नाही जावा म्हणून, कारण की हा भोपळा माझा पूर्णपणे शिजलेला होता. आता त्यात मी पाणी घातलेलं आहे. इथे मी 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात ह्यात रस हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही ते पाण्याचा वापर करू शकता. जर तुम्हाला पातळ हवा असेल तर तुम्ही जर तुम्हाला घट्ट हवा असेल तर तुम्ही 1 ग्लास पाणी घातलं तरी देखील चालेल. तुम्ही ह्यात आवडीप्रमाणे पाण्याचा वापर करा. आता त्यात मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता मी ह्यावरती 1/2 असं झाकण देऊन ह्याला 15 ते 20 मिनटं एकदम लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. आता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. ह्या सांबारला देखील पूर्णपणे अशी छान अशी उकळी आलेली आहे. त्यात मी जी आता डाळ उकळून घेतलेली होती ती डाळ ह्यात घातलेली आहे. खूप जोरजोरात मिक्स करू नका, जेणेकरून जी भाजी आणि डाळ आहे ती पूर्णपणे चुरली जाण्याची शक्यता असते, म्हणून एकदम हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्या. आता मी पुन्हा ह्याला 7-8 मिनटं शिजून घेणार आहे. 7-8 मिनटानंतर पुन्हा त्याला एक छान अशी उकळी आलेली आहे. त्याला मी पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेते. आता तुम्ही बघू शकता ह्यावरती छान असा तेळाचा थर आलेला आहे. आता त्यात मी 2 चमचे एव्हरेस्टचा सांबार मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा इथे सांबार मसाला वापरला तरी देखील चालेल.
पुन्हा याला एकदा छान मिक्स करून घेते. आता मी जी चिंच होती वापरली ते चिंचेचा कोळ ह्यात घातलेला आहे. आणि मी पुन्हा याला एकदा छान मिक्स करून घेते. चिंचेचा कोळ हे ऑप्शनल आहे, तुम्ही घातलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरी देखील चालेल. आता पुन्हा याला मी शेवटचे 2 मिनटं शिजून घेणार आहे. आणि 2 मिनटं झाली की मी लगेच गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे आता हा सांबार माझा खाण्यासाठी रेडी आहे. त्याच्यावरती मी थोडीशी कापलेली कोथिंबीर घातलेली आहे जेणेकरून ह्या सांबारला छान असा वास यावा म्हणून. हा सांबार तुम्ही इडली मेंदूवड्याबरोबर डोसाबरोबर सर्व्ह करू शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही डाऊट्स असेल ह्या रेसिपीबद्दल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू.